नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या द वन विथ आर्ट या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण तयार करणार आहोत ओम. ओम हा पहिल्यांदा आपण त्याचं महत्त्व पाहायला हरकत नाही. ओम हा आपल्या सनातन धर्मातील एक खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि ओम म्हटला तर तो संपूर्ण ब्रह्मांडाचं प्रतीक म्हणून त्याला ओळखलं जातं. हा जो ओम आहे याच्यामध्ये 3 अक्षरं असतात: अकार, उकार आणि मकार. याचा एक शॉर्ट अर्थ तुम्हाला सांगते मी. तो म्हणजे अकार म्हणजे उत्पन्न होणे, उकार म्हणजे विकास होणे आणि मकार म्हणजे ब्रह्मलीन होणे. याचा अर्थ असा की संपूर्ण ब्रह्मांड या एका अक्षरात सामावलेलं आहे. आत्ता आपण आज मोत्याचा ओम कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 5 नंबरचे मोती, 4 नंबरचा धागा, सुई आणि कैची. याच्यामध्ये आपण 4 भाग करणार आहोत. या 4 भागामध्ये हा पहिला भाग असेल, हा दुसरा भाग असेल, हा तिसरा भाग असेल आणि हा चौथा भाग असेल. त्यामध्ये पहिल्यांदा आपण हा अचा आकार कसा करायचा ते पाहणार आहोत. या अच्या आकारामध्ये थोडीशी पद्धत मी वेगळी निवडलेली आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघावं लागेल. तत्पूर्वी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. सुरुवात करूया ओमला. आता ओमला सुरुवात करताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक 8चा असा गोल करून घ्यायचा आहे. 8 मणी ओवून 8चा एक गाठ पाडायची आणि गोल करून घ्यायचा. त्याच्यानंतर 1-2 मण्यातून तो धागा ओवून घ्यायचा. त्यापुढे आता हा आकार करताना आपल्याला सलग हा आकार करण्यासाठी सलग 15 मणी ओवायचे आहेत. हे इथे 15 मणी आहेत, तर त्याच्यामध्ये आपण 15 मणी ओवून घेऊ. याला आपण बाजूला ठेवू आणि आपल्या ओमला सुरुवात करू. आता याच्यामध्ये मी 15 मणी ओवून घेतले आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे आहेत 15 मणी. आपण पाहू शकता 3, 3, 6, 3, 9, 3, 12 आणि 3, 15. ह्या 15व्या मण्यावरती आपल्याला एक परत 8चा गोल करायचा आहे आणि हा 8चा गोल करण्यासाठी आपल्याला परत 7 मणी त्याच्यामध्ये ओवाळावे लागतील. तर आपण 7 मणी घालून घेतले आहेत आणि ह्या 8व्या मण्यावरती गोल करून घ्यायचा आहे. तो गोल करण्यासाठी 15व्या मण्यातून सुई आपल्याला टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. ही सुई मी टाकून घेतलेली आहे. परत एकदा धागा फिरवून घ्यायचा. धागा फिरवण्यासाठी परत आपल्याला त्या 7ही मण्यातून ती सुई टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने ही सुई टाकून घ्यायची. आता इथून मात्र तुम्हाला खूप लक्ष देऊन या मणी कसे टाकले त्याच्याकडे बघायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित येण्यासाठी आपण काय करणार आहे, ह्या वरच्या भागातून त्याला सुरुवात करायची. आपल्याला हा जो दिसतो आहे तुम्हाला इथून सुरुवात करायची आणि इथपर्यंत आणायचं, कारण आपल्याला सलग हा भागसुद्धा त्याला जोडायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला इथून सुरुवात करायची. तर आपण या ठिकाणी या गोलातून सुई टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं की या ठिकाणी हा धागा त्याच्या भोवती फिरवून घ्यायचा आणि फिरवून घेऊन पहिल्या 3 मण्यातून ही सुई टाकून घ्यायची.
हा जो गोल केला आहे या गोलाच्या 3 मण्यातून सुई टाकून घ्यायची अशी. ही सुई मी टाकून घेतलेली आहे. लक्ष देऊन बघा थोडं. ह्या 3 मण्यातून सुई टाकून घेतली आहे. आता काय करायचं, आता आपल्याला सलग या ठिकाणी 5 गोल करायचे आहेत. 8-8 मण्याचे 5 गोल करायचे आहेत. मग त्यासाठी आपल्याला प्रत्येकी आपल्या जो 4 मणी शिल्लक आहेत, 1 2 3 4 आणि 8 मण्याचं गोल करायचं आहे. त्याच्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल, परत 4 मणी त्याच्यामध्ये टाकून घ्यावे लागतील. 1 2 3 आणि हे 4 असे 4 मणी मी टाकून घेतले आहेत. हे 4 मणी आपण टाकून घेतले आहेत. आता काय करायचं की ह्या गोलाच्या पुढचा 1 मणी सोडून द्यायचा, त्याच्या भोवती धागा असा गुंडाळून घ्यायचा आणि गुंडाळून सुई पुढच्या 3 मण्यातून काढून घ्यायची. या पद्धतीने ही सुई मी काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशी सुई काढून घ्यायची आहे. हे असे आपल्याला 8 मण्याचे 5 गोल करायचे आहेत. पहिला गोल सोडून 5 गोल करायचे आहेत. मी ते गोल करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आपले हा पहिला गोल सोडून 4 गोल झालेले आहेत. 1 2 3 4. 5वा गोल करते मी. त्याच्यासाठी परत आपल्याला 4 मणी ॲड करायचे आहेत. 1 2 3 4 असे 4 मणी ॲड करून जो गोल केला शेवटचा त्याच्या पुढे 1 मणी सोडून ही वायर त्याच्या भोवती गुंडाळून घ्यायची आहे. या असं पकडून ठेवायचं, वायर अशी गोल फिरवायची आणि गोल फिरवून वरच्या 3 मण्यातून ही सुई काढून घ्यायची आहे. हे झाले आपले हा पहिला गोल सोडून 1 2 3 4 आणि 5 असे 5 गोल केलेले आहेत. आता आपल्याला पुढे 7 मण्याचा गोल करायचं आहे आणि 7 मण्याचं गोल करण्यासाठी तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण 1 2 3 4 आणि 5 7 मण्याचा गोल करण्यासाठी आपल्याला आता फक्त 3 मणी घालावे लागतील. 1 2 3 कारण 4 आपल्याजवळ ऑलरेडी आहेत, म्हणून मग आपण 3 मणी टाकून घेऊ. कारण आपल्याला आता तो आकार थोडासा बारीक करायचा आहे. कॅलिग्राफी हे एक लेखन कौशल्य आहे आणि कॅलिग्राफीनुसार आपण ओम करतो आहे. त्यासाठी तो आकार आपल्याला थोडासा वरच्या आकाराच्या कम्पॅरेटिव्हली बारीक करायचा आहे. मग त्यासाठी आपण फक्त 3 मणी घातले आहेत. 3 मणी घालून हा धागा परत गोल फिरवून घ्यायचा आणि ह्या वरच्या 3 मण्यातून सुई न घालता आता 2च मण्यातून सुई घालून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल तर 2 मण्यातून मी सुई टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला 5 मण्याचा गोल करायचा. आता आपण 7 मण्याचा गोल केला, आता आपल्याला 5 मण्याचे गोल करायचे आहेत. 5 मण्याचा गोल करण्यासाठी काय करावं लागेल, आपल्या जो 3 मणी ऑलरेडी आहेत मग त्याच्यामधल्या 2 मणी आपल्याला टाकावे लागतील. 1 आणि 2 मणी टाकून परत सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. धागा गोल फिरवून घ्यायचा, त्या मण्यामध्ये घट्ट गोल फिरवून घ्यायचा. आपल्याकडे जर ओढला तर आपण मिस करणार नाही त्याची बाजू. तर हा धागा ओवला मी, त्याच्यानंतर याच्या एकाच मण्यातून आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे. 2 पैकी एका सिंगल मण्यातून मी हा धागा काढलेला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी आपण 3 घातले, तर याच्यामध्ये 2 घातलेत आणि ह्या 2 मण्यापैकी एका मण्यातून आपण धागा काढून घेतला आहे. आता आपल्याला परत 5चा गोल करायचा आहे आणि 5चा गोल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 2 मणी आपल्याजवळ आहेत, परत 3 मणी आपल्याला घालावे लागतील. 1 2
आणि 3 मणी घालून सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. त्याच्या भोवती परत असा धागा, हे बघा असा धागा गोल फिरवायचा आणि आपल्याकडे घट्ट ओढून घ्यायचा. ओढल्यानंतर काय होईल, त्या ठिकाणी तो टाईट होऊन जाईल. टाईट होऊन त्या एका मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला परत हा गोल वाढवायचा आहे. या ठिकाणी पहा, थोडंसं तुम्ही ऑब्झर्वेशन करू शकता. हे 5-5चे गोल केले. या ठिकाणी आपण 7चा केला, इथे परत 5चा केला आणि हा परत 5चा केला. आता आपल्याला हा गोल वाढवायचा आहे. वाढवण्यासाठी मग काय करावं लागेल आपल्याला, 3, 3, 6 आणि 1, 7चा गोल करावा लागेल. आणि 7चा गोल करण्यासाठी काय करावं लागेल, ही सुई आपल्याला दोन्ही मण्यातून काढावं लागेल. या ठिकाणी ह्या दोन्ही मण्यातून सुई काढायची आणि दोन्ही मण्यातून सुई काढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 3 मणी घालायचे आहेत. किती, 3, 1, 2 आणि 3 असे 3 मणी घालून या ठिकाणी सुई परत त्याच पद्धतीने गोल फिरवायची आहे अशी. आणि गोल फिरवून अशी गोल फिरवायची आणि ह्या 2 मण्यातून सुई काढून घ्यायची. बघू शकता मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण ह्या 2 मण्यातून सुई काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपला हा 7चा गोल तयार झाला आहे. किती, 7चा. या ठिकाणी 6चा गोल तयार झाला आहे. तर 6चा गोल तयार केल्यानंतर आपल्याला परत 7चा गोल करायचा आहे. आणि 7चा गोल करण्यासाठी 3 मणी ऑलरेडी आहेत. आता आपल्याला 4 मणी परत घालायचे आहेत. तर 4 मणी घालून घेऊ आपण. 1, 2, 3 आणि 4. हे असे 4 मणी मी टाकून घेतलेले आहेत. आणि 4 मणी टाकून परत आपल्याला सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. असा धागा फसवायचा. या ठिकाणी हा धागा असा फसवून घ्यायचा, गोल फिरवायचा. फसवून घ्यायचा. फसवल्यानंतर गोल फिरवायचा आणि परत त्या 3 मण्यातून सुई टाकून घ्यायची. 1, 2 आणि हा 3रा. खेचून घ्यायची सुई. आता उरलेल्या सगळ्या मण्यावरती आपल्याला 8-8चे गोल करायचे आहेत. मी ते गोल करून घेते आणि तुम्हाला दाखवते. लक्षात आलंच असेल तुमच्या. या ठिकाणी आपण 8चे गोल करायचे आहेत आता. तर ते गोल करते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी एक शेवटचा गोल आपला राहिलेला आहे. याच्यातले उरलेले 4 गोल मी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला शेवटचा एक गोल राहिला आहे. याच्यामध्ये 6, 3 आणि 3, 6 आणि 7 मणी ऑलरेडी आलेले आहेत. म्हणून मधात आपल्याला फक्त एक पांढरा मणी घालून घ्यायचा आहे. आणि पांढरा मणी घालून या पहिल्या गोलामधून 3 गोलाच्या 3 मण्यांमधून ही सुई अशी काढून घ्यायची. सुई काढून परत सेम प्रोसेस करून धागा गोल फिरवायचा आणि त्या 3 मण्यातून सुई परत काढून घ्यायची. हा आपला या ठिकाणी अर्धगोल तयार झालेला आहे. आता हा आपला वरचा भाग आहे. थोडंसं प्रेस करावं लागेल तुम्हाला, म्हणजे अर्धगोल तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढचा हा भाग, एवढा भाग आपण तयार केलेला आहे. आता इथून हा भाग आपल्याला तयार करायचा आहे. हा भाग तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की याच्या 1, 2, 3, 4 आणि 5, 5वा जो गोल आहे त्या 5व्या गोलाच्या वरच्या मण्यावरती आपल्याला सुई घेऊन यायची आहे. 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या मण्यावरती आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सुरुवातीचे वरचे 4 मणी सोडून द्यायचे आणि 5व्या मण्यावरती आपल्याला ती सुई घेऊन यायची आहे या ठिकाणी. तर तुम्ही गोल फिरवून सुई आणू शकता.
या ठिकाणी मी इथे आहे, याच्यात टाकायची, अशी टाकून परत या ठिकाणी आणायची, असं सुई इथपर्यंत घेऊन यायची आहे. मी ती सुई घेऊन येते. तर आपण या 5व्या मण्यावरती आलेलो आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला 5चा गोल करायचा आहे. 5चा गोल करण्यासाठी आपण काय करायचं, त्याच्यामध्ये 4 मणी ओवायचे आणि 5चा एक गोल करून घ्यायचा. त्याच्यावरती ह्या मण्यातून आपण परत फिरवतो आहे सुई. या ठिकाणी ही सुई मी परत फिरवली. आता हा मणी इथं अटॅच करण्यासाठी, इथं बघा, हा मणी इथं अटॅच करण्यासाठी ह्या 3 मण्यामध्ये आपल्याला परत एकदा सुई घालून घ्यायची आहे, म्हणजे ते फिक्स होईल. या ठिकाणी मी सुई ही टाकून घेते. या ठिकाणी अशा पद्धतीने फिक्स करायसाठी आणि परत सुई एकदा फिरवून द्यायची. अशा पद्धतीने ही सुई आपण परत फिरवून घेतो आहे. परत वरच्या 3 मण्यातून सुई काढून घ्यायची. अशी सुई काढून घेतली. सुई काढल्यानंतर परत एकदा आपण फिरवून घेतो आहे ते. आता हे खालचे जे 2 मणी आहेत, या मण्यावर आपल्याला आता या ठिकाणी आपल्याला खालचा गोल सुरुवात करायची आहे. तर ह्या खालच्या मण्यातून जेव्हा आपण सुई टाकतो तर त्यापुढे आपल्याला 19 मणी प्लस 2 म्हणजे अशी टोटल 21 मणी ॲड करायची आहेत. तर मी 21 मणी ॲड करून घेते. आपण 21 मणी याच्यामध्ये ॲड केले आहेत. आता पहिला मणी सोडून द्यायचा आणि दुसऱ्या एका मण्यातून सुई काढून घ्यायची आणि दोरा टाईट करून घ्यायचा. पहिला मणी सोडून द्यायचा. आता हे टोक असल्यामुळे तुमच्या लक्षात येत असेल की पहिल्यांदा आपण 15 मण्याचाच गोल केला, आता 21 मण्यांचा गोल करतो आहे आणि 21 मण्यावरचं पहिलं हे सुरुवातीचं आहे टोक. आता याच्यामधलं पुढच्या 2 मण्यांवर, हे जे 2 पुढचे मणी आहेत त्या 2 मण्यावर एक आपल्याला 5चा गोल करायचा आहे. या 2 मण्यांवरती 5चा एक गोल करायचा आहे. 2 मण्यांवर करायचं आहे. आता 2 मणी जर आहेत तर मग आपल्याला किती मणी घालावं लागतील, 3 मणी घालावं लागतील. आपण 3 मणी घालून घेऊ. 1 2 आणि हे 3. परत राऊंड फिरवून घ्यायचा. असं फिरवला. आता 5 मण्यावरती गोल केल्यानंतर आता पुढच्या एका मण्यावर गोल करायचा आहे. त्यासाठी हा पुढचा वरचा 1 मणी आपण यूज करतो आहे. ह्या गोलामधला फक्त 1 मणी यूज करतो आहे आणि या सिरीजमधला 1 मणी यूज करतो आहे. म्हणजे आपल्याजवळ टोटल 3 मणी आहेत. 2 मणी आहेत, त्याच्यामध्ये परत आपल्याला किती ॲड करायचे, 3 ॲड करायचे आहेत. 1 2 3. ही गोष्ट फक्त लक्षात ठेवायची की आपण पहिला गोल हा 5 मण्याचा केला, दुसराही 5च मण्याचा केला, पण खालच्या सिरीजमधला आपण पहिल्या याच्यामध्ये 2 मणी वापरले, आता दुसऱ्या याच्यामध्ये 1च वापरायचं आहे. असं गोल फिरवून घ्यायचं आणि ह्या मण्यातून सुई इथून काढून घ्यायची, दोन्ही मण्यातून. हा आपला दुसरा गोल झाला. तुमच्या लक्षात येत असेल की आपण काय केलं ते. आता हे असं करण्याच्या पाठीमागे एक कारण असं आहे की हा शेप असा आपल्याला बारीक कडून जाड करायचं आहे. आता 5 मण्याचा एका मण्यावरती आपण गोल केलेला आहे.
आता प्रत्येक मण्यावरती 6चा गोल करायचा आहे. आता आपल्याजवळ 3 मणी आहेत, आपल्याला परत 3 घालायचे आहेत. 3 मणी ॲड करायचे आहेत आणि प्रोसेस सेम प्रोसेसनी परत फोल्ड करायचं. सुई खालून सुई घ्यायची आणि त्या वरच्या 2 मण्यातून सुई काढून घ्यायची. या 2 मण्यातून सुई काढून घ्यायची. अशी आपल्याला आता पुढे 3 मणी ॲड करून 13 राऊंड करायचे आहेत. एक परत दाखवते मी तुम्हाला. 1 2 3 प्रत्येक ठिकाणी 3 मणी ॲड करायचे आहेत आणि असे 13 राऊंड करायचे आहेत. परत सुई अशी गोल फिरवून घ्यायची, अशी गोल फिरवायची, अशी खालून आपल्याकडे खेचून घ्यायची म्हणजे तो धागा तिथं फसतो आणि मग वरच्या 2 मण्यातून सुई काढून घ्यायची. असे 13 राऊंड करायचे आहेत आपल्याला. आता मी ते 13 राऊंड करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हा आपण 13वा राऊंड करतो आहे. 12 राऊंड आपण करून घेतले. परत सेम प्रोसेस आणि सेम प्रोसेसनी हा 13वा राऊंड आपला कंप्लीट होतो आहे. धागा गोल फिरवून घ्यायचा आणि वरच्या 2 मण्यातून काढून घ्यायचा. हा झाला आपला 13वा राऊंड. आता आपल्याला करायचं आहे 5चा राऊंड आणि 5चा राऊंड करण्यासाठी आपल्याला फक्त 3 मणी आपल्याजवळ आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 2 मणी ॲड करायचे आहेत कारण आपल्याला फक्त 5चा राऊंड करायचा आहे. हा झाला 5चा राऊंड. परत सेम प्रोसेस, धागा फोल्ड करणे आणि वरून घेऊन टाकणे. हा 5चा राऊंड. 3 आणि 2 5. आता ह्या 2 पैकी एका मण्यातून आपण सुई काढून घेणार आहे. हा झाला 5चा राऊंड. आता आपल्याला करायचे 4चा राऊंड. त्याच्यासाठी आपल्याला 2 मणी ॲड करायचे, मग 4चा चौकोन होईल. पहिले 2 आहेच आपल्याजवळ. परत हा असा फोल्ड करून एका मण्यातून सुई काढून घ्यायची. ही सुई आपण काढून घेतली आहे आणि सुई काढून घेतल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 3 मणी ऑलरेडी आलेले आहेत. 1 2 आणि 3. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 मणी ॲड केला की तो चौकोन आपला पूर्ण होतो. परत अशी सुई घालायची, परत फिरवायची गोल आणि त्याच मण्यातून सुई या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. त्याच मण्यातून सुई परत काढून घ्यायची म्हणजे तो मणी त्या ठिकाणी फिक्स होतो. हे तुम्ही पाहू शकता. आता आपला असा ओचा आकार पूर्ण झाला आहे. त्याला थोडंसं नवीन असल्यामुळे प्रेस करावं लागेल. तर याच्यामधला हा ओचा आकार आपण कंप्लीट केलेला आहे. आता उर्वरित भाग म्हणजे त्याच्यामधला मी हा धागा फिक्स करून घेते. उर्वरित भाग हा जो आहे हा भाग आपण वेगळा करणार आहे. याचा हा जो वक्राकार भाग आहे हा वेगळा करणार आहे. त्याच्यानंतर हा चंद्राचा भाग वेगळा करून घेणार आहे. हा चंद्राचा भाग असा आणि त्याच्यानंतर हा चौकोन. तर भेटूया पुढील भागामध्ये. याच्यामध्ये छोटे छोटे टिप्स आहेत. टिप्स अशा आहेत की मणी वाढवायची असेल तर एकाच मण्यानुसार वाढवायची आणि कमी करायची असेल तर एक मणी कमी करायचा. एकदम कमी केला तर तुमचा शेप बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा ओमचा ओ आकार आपला तयार झालेला आहे. मी पुढील भागात तुम्हाला हे 3 भाग हे 3 भाग करायला शिकवेन. तोपर्यंत नमस्कार. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट नक्की करा. काही अडचण असेल ती पण विचारा म्हणजे
मग मी तुम्हाला सांगेल. याच्यामध्ये एकही मणी कमी जास्त जरी झाला तरी तुमचा शेप बिघडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.